साप आहे एखादं कड्डीच घुसला वाट नाही पाठी येणार हो इकडे आलं तिकडे गेलोय ते पाठीला अंगावर येईल गेला गेलं पुढे गेलं श्वास घेते नाही जागा नाही भेटत येते येणार बाहेर येणार आपल्याकडे येणार नाही बरं पाठी आलं काही गेलो तिकडे बाहेर पडत आहे थांब ना वर चढतो बाहेर पडलं इकडं पडलं होय तू बघ साप बघ मम्मा साप लवकर येतो बघ दिसला हा मार मेले हे गेलो गवत त्यात भूतच पेटवा हो भूत